माजी विधानसभा सदस्य यांचे दुःखद निधनाबद्दल हे सभागृह तीव्र दुःख व्यक्त करते। कैलासवासी थांबा। कैलासवासी लक्ष्मण पांडुरंग जगताप यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1963 रोजी पुणे जिल्ह्यात हवेली तालुक्यातील पिंपळे गुरव येथे झाला। त्यांचे शिक्षण HSC पर्यंत झाले होते। कैलासवासी जगताप यांनी प्रतिभा इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट अँड रिसर्च, प्रतिभा कॉलेज ऑफ कम्प्युटर सायन्स तसेच प्रतिभा कॉलेज ऑफ कॉमर्स अँड सायन्सचे संस्थापक अध्यक्ष म्हणून उत्तम कार्य केले होते। त्यांनी पिंपरी चिंचवड सोशल क्लबचे कार्याध्यक्ष, पिंपरी चिंचवड गणेश फेस्टिवलचे सदस्य म्हणूनही कार्य केले होते। त्यांनी भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्था, चंद्रभागा नागरी सहकारी पतसंस्था व विनायक नागरी सहकारी पतसंस्था स्थापन करून मोलाचे कार्य केले होते। ते गणेश सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणूनही काही काळ कार्यरत होते। कैलासवासी जगताप सन 1986 ते 2006 या काळात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे नगरसेवक म्हणून निर्वाचित झाले होते। सन 2000 मध्ये ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे महापौर होते। कैलासवासी जगताप हे सन 2009 ते 2014, 2014 ते 2019 व 2019 ते 2023 या कालावधीत चिंचवड मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते। ते 2004 ते 2009 या कालावधीत महाराष्ट्र विधान परिषदेवरही निर्वाचित झाले होते। विधानमंडळाच्या अनेक समित्यांवर सदस्य म्हणून ते कार्यरत होते। अशा या उमद्या नेत्याचे मंगळवार दिनांक 3 जानेवारी 2023 रोजी दुःखद निधन झाले आहे। कैलासवासी मोरेश्वर विठ्ठलराव टेमुर्डे यांचा जन्म 4 ऑगस्ट 1942 रोजी चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर येथे झाला। त्यांचे शिक्षण BSc LLB पर्यंत झाले होते। कैलासवासी टेमुर्डे यांनी महाराष्ट्र कापूस उत्पादक संघाच्या शेतकरी आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला होता। त्यात त्यांना कारावासही सोसावा लागला होता। कैलासवासी टेमुर्डे यांनी बरोडा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, बरोडा विविध कार्यकारी सहकारी संस्थेचे अध्यक्ष म्हणून उत्तम कार्य केले होते। त्यांनी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक म्हणून कार्य केले होते। काही काळ ते बरोडा पंचायत समितीचे सदस्य होते। कैलासवासी टेमुर्डे सन 1985 व 1990 मध्ये भद्रावती मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते। सन 1991 ते 1995 या कालावधीत त्यांनी महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून पदही भूषवले होते। अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवार दिनांक 22 जानेवारी 2023 रोजी दुःखद निधन झाले। श्री केशवराव शंकरराव धोंडगे यांचा जन्म 25 जुलै 1922 रोजी मन्याड व पार्वती नदीच्या खोऱ्यात असलेल्या गौळ या गावी झाला। त्यांचे शिक्षण BA पर्यंत झाले होते। श्री धोंडगे यांनी 1948 साली श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटीची स्थापना करून ज्ञानदानाचे कार्य केले होते। त्यांनी औरंगाबाद, नांदेड, कंधार मधील वाडी तांड्यांच्या मुलामुलींसाठी शिक्षण घेण्याची संधी उपलब्ध करून दिली। विद्या हेच जीवन, अविद्या हे मरण हे वृद्ध वाक्य उराशी बाळगून श्री धोंडगे यांनी 12 प्राथमिक शाळा, 11 माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, 2 वरिष्ठ महाविद्यालय व 1 विधी महाविद्यालय सुरू केले। श्री धोंडगे यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळ तसेच हैदराबाद मुक्ती संग्राम लढ्यात सक्रिय सहभाग घेतला होता। आणीबाणीच्या काळात त्यांनी मिसा अंतर्गत स्थानबद्ध करण्यात आले होते। त्यात त्यांना कारावासही सोसावा लागला होता।
जनतेच्या न्याय हक्कासाठी श्री धोंडगे यांनी अनेक आंदोलने हाती घेऊन ती यशस्वी केली होती. केशवरावजी धोंडगे यांनी केवळ सामाजिक क्षेत्रातच काम केले असे नव्हे तर राजकीय क्षेत्रातही त्यांनी अमाप यश मिळवले होते. ते सन 1957, 1962, 1967, 1972, 1985, 1990 असे 6 वेळा नांदेड जिल्ह्यातील कंधार मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. ते सन 1977 मध्ये लोकसभेवर निर्वाचित झाले होते. श्री केशवरावजी धोंडगे जसे राजकारणी व समाजकारणी होते तसेच ते पत्रकार व साहित्यिकही होते. लोहा तालुक्यातील सीमेवर असलेल्या टेहळणीच्या माळावर त्यांनी गुराखी गडाची निर्मिती केली. सन 1991 पासून दरवर्षी जागतिक गुराखी साहित्य संमेलन भरवले जाते. या साहित्य संमेलनातून ग्रामीण कलावंतांना संधी देऊन गुराखी कला, त्यांचे लोकजीवन व लोकसंस्कृती जतन करण्याचे कार्य त्यांनी केले. श्री धोंडगे यांनी विपुल लेखन केले. जय क्रांती या साप्ताहिकाचे ते संपादक होते. त्यांनी अजात गायत सुमारे 30 पुस्तकांचे लेखन केले. शंभुकाचा खुनी राम व त्याची वानरशाही, मुक्तेश्वरी, बहिष्कृत अच्युतायन, निष्काम कर्मयोगी, स्वतंत्र सेनानी योगीराज, निवृत्ती महाराज, शकुन अपशकुन, कशासाठी कुणासाठी अशी अनेक पुस्तके लिहिली आहेत. श्री केशवरावजी धोंडगे यांनी केलेले राजकीय, सामाजिक, शैक्षणिक कार्याबद्दल त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले होते. दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर ज्येष्ठ संपादक पुरस्कार, धर्मवीर संभाजी महाराज पुरस्कार, मराठवाडा रत्न पुरस्कार, भारतीय विकास रत्न अवॉर्ड अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले होते. श्री शिवाजी लोक विद्यापीठ कल्याण यांनी त्यांना मानद डी.लिट पदाची प्रदान करून सन्मानित केले होते. अशा या ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनानी, कष्टकरी, कामगार व दीनदुबळ्यांचा आवाज बुलंद करणाऱ्या लोकप्रतिनिधीचे रविवार दिनांक 1 जानेवारी 2023 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी डॉक्टर देवीसिंह रामसिंह शेखावत यांचा जन्म 19 एप्रिल 1934 रोजी अमरावती जिल्ह्यात दर्यापूर तालुक्यातील चंद्रपूर येथे झाला. त्यांचे शिक्षण MSc PhD पर्यंत झाले होते. कैलासवासी शेखावत यांनी नागपूर तसेच अमरावती विद्यापीठाचे सिनेट सदस्य, पुणे येथील आदिवासी संशोधन संस्थेचे कार्यकारी सदस्य, अमरावती येथील विद्याभारती शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी कृषी विज्ञान केंद्र अमरावती, महाराष्ट्र राज्य शिक्षण व्यवस्थापन संघाचे अध्यक्ष तसेच विदर्भ वैभव मंदिराचे प्रमुख विश्वस्त म्हणूनही कार्य केले होते. कैलासवासी शेखावत यांनी प्रताप सहकारी बँक, अमरावती जिल्हा कृषी सहकारी औद्योगिक सोसायटीचे संचालक म्हणून कार्य केले होते. त्यांनी सन 1980 ते 1985 मध्ये अमरावती जिल्हा परिषदेचे सदस्य तसेच सन 1992 मध्ये अमरावती महानगरपालिकेचे पहिले महापौर म्हणून उत्तम कार्य केले होते. कैलासवासी शेखावत सन 1985 मध्ये अमरावती विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शुक्रवारी
दिनांक 24 फेब्रुवारी 2023 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी सदाशिवराव शंकरराव माळी यांचा जन्म 21 मार्च 1932 रोजी धुळे जिल्ह्यातील कापडणे येथे झाला. त्यांचे शिक्षण MA पर्यंत झाले होते. कैलासवासी माळी यांनी धुळे येथील महात्मा फुले शिक्षण प्रसारक संस्थेचे चिटणीस, खानदेश सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते. धुळे जिल्ह्यातील अनेक सामाजिक सांस्कृतिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी माळी हे सन 1972 मध्ये धुळे उत्तर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शुक्रवार दिनांक 27 जानेवारी 2023 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी उत्तमराव केशवराव पटवारी भालेराव यांचा जन्म 5 सप्टेंबर 1931 रोजी औरंगाबाद जिल्ह्यातील वैजापूर येथे झाला. त्यांचे शिक्षण BA LLB पर्यंत झाले होते. कैलासवासी पटवारी भालेराव यांनी 1967 ते 1974 या कालावधीत वैजापूर नगर परिषदेचे सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते. वैजापूर तालुक्यातील अनेक सांस्कृतिक शैक्षणिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. वैजापूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी विशेष योगदान केले होते. कैलासवासी पटवारी भालेराव सन 1978 मध्ये वैजापूर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. विधिमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे बुधवार दिनांक 22 फेब्रुवारी 2023 रोजी दुःखद निधन झाले. सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. ओम शांती शांती. सदस्यांनी खाली बसावे. शोक प्रस्ताव संमत करण्यात आले आहेत. प्रस्तावाची एक प्रत व विधानमंडळाचे स्मृतीपत्र शोकाकुल कुटुंबियाकडे पाठवण्यात येईल. किती तारखेला मला बघून पाठवा. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. मंगळवार दिनांक 28 फेब्रुवारी 2023 रोजी सकाळी 11 वाजता सभागृहाची बैठक भरेल. दाखवा मला. मित्रांनो, वर्षा बंगल्याचं 4 महिन्याचं खानपानाचं बिल 2,38,00,000 रुपये आलेलं. खानपानाचं बिल. आता मी पण उपमुख्यमंत्री होतो, साहेब पण उपमुख्यमंत्री होते, आम्ही पण बघितलेले, आमचे काही सहकारी मुख्यमंत्री होते. खानपानाचं बिल 4 महिन्यात 2,38,00,000 रुपये. असं काय काय चहामध्ये रोज 2.5 लाख रुपये. नाही हेच घातलं होतं काय, सोन्याचं पाणी बिणी घातलं होतं का काय कळायला मार्ग नाही. पण म्हणतात ना ते पानात काहीतरी सोन्याचं असं वर घालतात, तसं काही केलंय का?
एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट. Did you know that the median salary for a data scientist is 16.8 lakhs in 2022? That's a 25% increase compared to last year. If you want to transition into a data science role, then attend my free class. Hi, I am Mudit Goyal, Product and Strategy Head at Scalar Data Science. In my class, I will help you build a roadmap to become a successful data scientist. Click on the link below to register for the free class. आपका साथ हमारे लिए है खास. मित्रांनो, वर्षा बंगल्याचं 4 महिन्याचं खानपानाचं बिल 2,38,00,000 रुपये आलेलं. खानपानाचं बिल. आता मी पण उपमुख्यमंत्री होतो, साहेब पण उपमुख्यमंत्री होते, आम्ही पण बघितलेले, आमचे काही सहकारी मुख्यमंत्री होते. खानपानाचं बिल 4 महिन्यात 2,38,00,000 रुपये. असं काय चहामध्ये रोज 2.5 लाख रुपये. नाही